हां. साधू संतांचं ज्यावेळेला आपण नाव घेतो, हं. त्यावेळेला अ, बरोबर. म्हणजे मुख्यत्वे करून साधू किंवा संत किंवा जे अहंकारांपासून दूर आहे, जे साधू वृत्ती किंवा जे अवधूत वृत्ती हं. ज्यांची आहे, चिदानंद वृत्ती ज्यांची आहे, अशांना आपण बरोबर. साधू किंवा संत असं म्हणतो. तर आजकालच्या जगात जसं आपण सियाराम बाबांचं नाव घेतलं, तसंच मी प्रतापे महाराजांचं पण नाव घेईल, भालोदचे प्रतापे महाराज. आणि गंमत अशी झाली, की माझ्या मनात असंख्य प्रश्न होते ज्यावेळेला मी भालोदला गेले बरोबर. आणि ते प्रश्न निर्माणही तिथेच झालेत आणि त्यांचं निरसनही तिथेच झालं. फार फार मोठी शिकवण मला त्या याच्यातनं मिळाली. हं. नर्मदा परिक्रमाच माझ्यासाठी खरं एक खूप मोठा शिकवणीचा भाग होता. बरोबर. तर झालं असं, की मी एकटीच होते त्यावेळेला हं. आणि वासुदेवानंद सरस्वती महाराजांची खूप मोठी मूर्ती भालोदला प्रतापे महाराजांच्याकडे हं. त्यावेळेला होती. आता ती शिफ्ट करून दुसऱ्या ठिकाणी नेलेली आहे. म्हणजे आतल्या हॉलमध्ये नेलेली आहे. पण आधी ती समोरच्या हॉलमध्ये होती. हं. आणि अ, तिथे गेले, आपलं सगळं पूजा-पाठ संध्याकाळचं सगळं झालं आणि अ, आसनं लावलीत आणि आसनं अगदी असं लावलं मी आसन, की मी माझ्या समोर मोठे महाराज आहेत. आणि त्यावेळेला मला काय झालं काही कळत नाही. झोप लागली होती की नाही काही कळत नाही. पण महाराजांनी मला आवाज दिला, प्रतापे महाराजांनी. त्यावेळेला सकाळचे 3:30 4:45 झाले होते आणि ते मला म्हणाले, "अरे, तू जागी आहेस? चल, आपण स्नानाला जाऊ." मैयावरती. आणि तिथून माझे प्रश्न आणि हे सुरू झालं. ते असं, की सगळ्यात पहिल्यांदा तर स्नान करून आल्यावर त्यांनी मला दत्ताची मूर्ती, त्यातलं गोमुख ते सगळं सांगितलं आणि माझ्या मनात प्रश्न निर्माण झाले, की खरंच बाबा, हे इतके डाउन टू अर्थ आहेत. प्रतापे महाराज माझ्या नागपूरचे. बरोबर. त्यामुळे एक आधीच थोडासा जिव्हाळा होता आपल्या नागपूरचे संत म्हटल्यावर. त्यांनी सुद्धा तो जिव्हाळा व्यक्त केला होता. "अरे वाह! माझ्या नागपूरची सुरुची वाह!" असं बरोबर. त्यांनी पण म्हटलं होतं. त्यामुळे आणि प्रतापे महाराज म्हणजे साक्षात माऊली. मातृत्व जर पाहायचं असेल तर प्रतापे महाराजांना बघावं. आणि मग सकाळपासनं आमच्या चर्चा, थोड्याफार गप्पा, लोकांना वाढणं असं सगळं चालू होतं. तेवढ्यात मला महाराजांनी बोलवलं आणि फ्रिजजवळ पाकघरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये आणि मला म्हणले, "ती वाटी घे आणि पटकन तोंडाला लाव. काय आहे ते बिलकुल बघू नकोस." मी वाटी घेतली आणि तोंडाला लावली. अतिशय उत्तम सोलकढी त्याच्यात होती. हं. आणि मग ते मला म्हणतात, "तुला आवडते ना सोलकढी? मी तुझ्यासाठी काढून ठेवली आहे काल सकाळपासनं. तू यायच्या आधीपासनं मी सोलकढी काढून ठेवली." तो माझ्यासाठी एक पहिला हे होता, की एकतर यांना कसं माहिती मला सोलकढी आवडते आणि दुसरं म्हणजे मी येणार म्हणून माझ्यासाठी स्पेशली सोलकढी लपवून ठेवली, हे एक आईच करू शकते. बरोबर. ही एक बरोबर. मातृत्वच त्याच्यात झळकतं. त्यानंतर संध्याकाळी ते म्हणाले, "चल आपण भाजी घ्यायला जाऊ." आम्ही भाजी घ्यायला गेलो. ते पुढे, मी मागे. आपण संतांच्या बरोबरीने चालत नाही. आपण 2 पावलं मागे चालतो आणि ते समोर-समोर अगदी तुरु-तुरु, तुरु-तुरु, अगदी बारीक कृश अंगकाठी आहे त्यांची आणि अशी तुरु-तुरु, तुरु-तुरु ते चालत होते आणि मी मागे त्यांच्या चालत होते आणि मी विचार केला, की खरंच म्हणजे कुठला गर्व नाही, कुठलं संतपण यांच्या कार्य इतकं मोठं आहे, पण कुठला अहंकार नाही. नक्की यांची साधना खूप मोठी असली पाहिजे, असा माझ्या मनात विचार आला. त्यानंतर इमिडिएट माझ्या मनात असा विचार आला, की साधना म्हणजे काय बुवा? काय करतात? खूप आपण असं ऐकलंय, की त्यांनी एवढी साधना केली, त्यांचं एवढं साधना करायची म्हणजे काय करायचं? खूप जप करायचा का? की बाबा खूप पूजा-पाठ करायचा, 2-2, 3-3 तास पूजा करतायत, की खूप भजनं म्हणायचीत. बरं जप करायचा तर मग कुणाचा जप करायचा? म्हणजे देवीचा जप केला तर जास्त साधना, की वैराग्य मंत्र केला तर जास्त साधना? की नक्की काय? आणि आपल्याला जर साधना, की साधना म्हणजे बैठक. पण मग काही लोकं बैठक न करता मानसपूजा करतात. मग ती साधना नाही का? म्हणजे असे अनेक प्रश्न, साधना म्हणजे काय? असे अनेक विचार माझ्या मनात यायला लागले आणि मी त्यांच्या मागे-मागे चालतेय. ते पुढे-पुढे चालतायत आणि अचानक ते मला म्हणतात, "सांगतो ना साधना म्हणजे काय? त्यात काय एवढं मोठं?" अरे! मी तर विचारलंच नाही. मी म्हटलं, "सांगा ना महाराज." तर मी तुला प्रश्न विचारतो. त्याचं तू उत्तर दे. ठीक आहे. म्हणे, "तू माकडाचं पिल्लू पाहिलंस का?" मी म्हटलं, "हो, पाहिलंय." "आणि तू मांजरीचं पिल्लू पाहिलंयस का?" मी म्हटलं, "हो, पाहिलंय." "सांग बरं दोघांमध्ये फरक काय आहे?" "हे बघ, एकदम सांगू नकोस. विचार कर आणि मग सांग." "ठीक आहे."
मग परत ते पुढे मी मागे मी आपले विचार करते काय बरं काय बरं आणि मग विचार करता करता एक 10-15 मिनिटांनी मला सुचलं की म्हटलं हो एक फरक आहे तो असा की ज्या वेळेला माकडीण एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर उडी मारते त्यावेळेला माकडीणीच्या पिल्लांनी माकडीणीला पकडलं असतं आणि माकडीणीचे हात उघडे असतात. हो. या उलट जेव्हा मांजर एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर उडी मारते त्यावेळेला मांजरींनी आपल्या तोंडात आपल्या पिलाला पकडलेलं असतं. हो. तर हा फरक आहे दोघांमधला. तर ते म्हणाले, "हां, मग झालं की. तुला कळली साधना." याच्यात साधना कशी काय कळेल बरं? मी त्यांना विचारलं, "महाराज म्हणजे काय?" तर ते म्हणाले, "हे बघ, जेव्हा आपण आपल्या आईला आपण धरून ठेवतो, आपण काय करायचं हा आपण विचार करतो, त्यावेळेला आपण कुणीतरी असतो असं आपल्याला वाटत असतं. हं. ती साधना नाही. आता माकडाचं पिल्लू समजा माकडीण एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर उडी मारतेय हं. आणि त्यावेळेला माकडाच्या पिल्लाचा हात सुटला, हं. तर काय होईल? ते खाली पडेल आणि त्याचा कपाळमोक्ष होईल. हं. या उलट मांजरीचं पिल्लू बघ बरं, ते किती निर्धास्त आहे. त्याला कसली काळजीच नाही. हं. कारण त्याच्या आईने त्याला धरून ठेवलेलं आहे. तर आईने धरून ठेवणं जास्त महत्वाचं आहे. तुम्ही आईला धरू शकत नाही. हं. हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. आई म्हणजे कोण? आई म्हणजे तुमची सद्गुरू माऊली. मग साधना म्हणजे काय? ती तुम्हाला जसं नेईल तसं, जिथे नेईल तिथे, जे करायला सांगेल ते आणि तितकंच करणं म्हणजे साधना. तुम्ही तुमच्या मनाने अमुक देवाचा जप करा, तुम्ही तुमच्या मनाने तमुक देवाचा जप करा. म्हणजे तुम्ही आईला पकडताय. त्यावेळेला तुम्ही माकड आहात. त्यावेळेला तुमची परिस्थिती ही माकडासारखी आहे हं. आणि त्यावेळेला जर तुमची पकड सुटली, हं. तर तुमचा कपाळ मोक्ष, बरोबर. तुमचा मृत्यू होणे आहे. बरोबर. थोडक्यात तुम्ही संकटांच्या आहारी जाणे आहात. मग साधना म्हणजे काय? तर तुमच्या गुरुमाऊलींनी काय सांगितलं? 13 माळा करा. मग 13 करा. त्यांनी काय सांगितलं? जास्तीत जास्त माळा करा. मग जास्तीत जास्त करा. त्यांनी काय सांगितलं? देवीचं करा, तर देवीचं करा. त्यांनी नाही सांगितलं देवीचं, तर करू नका. कारण सद्गुरू हे सगळ्यात पहिले आहेत. त्यानंतर सगळे आहेत. त्यामुळे जे तुमचे सद्गुरू सांगतील तेवढंच करा. तीच साधना. साधना म्हणजे काय? हा माझा मोठा प्रश्न दूर झाला. आता त्यानंतर मी विचार करायला लागले, की माझ्या मनातला हा जो प्रश्न आहे, हा महाराजांना कळला कसा? म्हणजे यांच्याकडे नक्की सिद्धी असल्या पाहिजे. बरं त्याच्या आधी सियाराम बाबांकडनं सिद्धीचं ऐकलं होतं. त्याच्या आधी मणी नागेश्वर हं. त्या संतांकडनं सिद्धीचं ऐकलं होतं. मग इमिजिएट माझ्या मनात प्रश्न आला, की सिद्धी कशा मिळतात? आणि मग सिद्धी मिळतात तर सिद्धींचा उपयोग मग यांना तर एवढं सगळं आहे. मग हे सगळं असं का जगतात? आपल्या सिद्धीचा उपयोग करून ते मोक्षपदाला का जात नाहीत? असा एक प्रश्न मनात आला. त्यावर महाराज मला म्हणतात, "अगं असं असतं, सिद्धी हा खरं तर मोक्षाकडे जाणाऱ्या मार्गाचा अडथळा आहे." म्हटलं, "अरे, बरोबर. असं कसं?" पुन्हा मी त्यांना विचारलं नाही. ते बोलायला लागले, "सिद्धी म्हणजे काय?" तर म्हणे, "अगं सोपं आहे. काय असतं, ज्या वेळेला आई काम करत असते. एक आई आहे आणि काम करते आणि तिचं छोटंसं मूल रडतंय आणि आईला कामं करायची आहेत. तर आई काय करते? पहिल्यांदा मुरमुरे देते छोट्या मुलाला रडणाऱ्या. मग तो एक मुरमुरा घेतो, एक खातो. तोपर्यंत त्याचा वेळ जातो. मग त्याला असं वाटतं, की सगळ्या जगातलं गोळा करण्याचं काम माझ्याकडे आहे. असं त्या मुलाला वाटत असतं. ती असते त्याची सिद्धी. मग काय करते आई? मग आई त्याला कणकेचा गोळा देते. मग ते लहान मूल काय करतं? त्याच्यापासून वेगवेगळे आकार बनवतं. पण त्या मुलाला काय वाटत असतं? त्याला वाटत असतं, मी निर्माता आहे. माझ्याकडे एक प्रकारची सिद्धी आहे. माझ्याकडे एक शक्ती आहे, एक पॉवर आहे. मग तो आईकडे त्याचं दुर्लक्ष होतं आणि तो वस्तू निर्माण करायला लागतो. तर सिद्धी म्हणजे परमेश्वराने, आईनी, गुरूंनी तुम्हाला तुमच्यापासनं काही काळासाठी दूर ठेवण्यासाठी नेमलेली योजना आहे. तुमचं लक्ष जेव्हा एखादा साधक, सगळे साधक आहेत, त्याला अ, साधकाला लेव्हल नाही, की हा कमी साधनेचा साधक, हा जास्ती. जो ईश्वराच्या जवळ जातो तो जास्ती साधनेचा साधक, जो ईश्वराच्या जवळ नाही तो. आणि तुम्हाला जर ईश्वराच्या जवळ जायचं आहे, तर ईश्वर तुम्हाला सगळ्या पद्धतीने पडताळून मग तुम्हाला जवळ घेणार. तो कुणाला जवळ घेणार? आई कुणाला जवळ घेते? जे मूल
रडतंय, कंटिन्युअस रडतंय. पण त्याच्या रडण्याचा आईला वैताग नाही होत. ते आईला त्रास देऊन रडत नाहीये. पण ते आईची करुणा भागतंय. "आई घे ना गं, आई घे ना गं कडेवर, आई घे ना गं, पुन्हा थोड्या वेळाने, आई घे ना गं." की शेवटी आईला दया येते. आई म्हणते, "बाई गं, माझं छोटंसं बाळ केव्हाचं रडतंय, त्रास नाही देतंय, पण केव्हाचं रडतंय. त्याचं दुसऱ्या कशात मन लागत नाही. त्याला फक्त माझ्याजवळ यायचंय." त्यावेळेला ती आई त्या बाळाला उचलून घेते. तर तुम्हाला सुद्धा असंच करावं लागेल, तर तुम्ही ईश्वराच्या जवळ जाल आणि म्हणून ह्या ज्या सगळ्या सिद्धी आहेत, या आईनी आम्हा लोकांना, तुम्हा लोकांना आपल्यापासनं दूर करण्यासाठी निर्माण केल्या आहेत. त्यामुळे सिद्धी असण्याचा अहंकार करू नये. येतील. अनेकांना अनेक सिद्धी येतील, येतात. पण त्याचा उपयोग हा दुसऱ्याला अ, त्याचे संकट दूर करण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तितकाच करावा आणि म्हणून साधू संत सांगत नाहीत, की आम्हाला या सिद्धी आहेत. मात्र आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना त्याचा अनुभव येतो. तर पुन्हा प्रतापी महाराजांच्याकडे मला हा एक हे मिळाला, की सिद्धी म्हणजे काय? साधना म्हणजे काय? आणि महाराजांकडनं एक खूप मोठा आशीर्वाद मिळाला. तो पूर्ण करून घेणं ही त्यांचीच जबाबदारी आहे. तो जेव्हा होईल तेव्हा होईल. झालं असं, की त्यांच्याकडनं माझा पाय निघेना आणि मग त्यांनी मला प्रॉमिस केलं, की "तू जेव्हा गरुडेश्वरला जाशील, तेव्हा मी तिथे तुला भेटायला येईल." आणि ते आले म्हटल्याप्रमाणे. आणि आले त्यावेळेला त्यांना जीवन गौरव पुरस्कार मिळाला होता. नाशिकला ते गेले होते आणि तो पुरस्कार मोठ्या महाराजांच्या पायावर घालण्यासाठी म्हणून ते गरुडेश्वरला आले होते. ते गरुडेश्वरला आले. त्यांनी त्यांचा पुरस्कार मोठ्या महाराजांच्या पायावर घातला आणि तो परत घ्यायच्या आधी ते तिथल्या पुजाऱ्यांना म्हणाले, "मी हा पुरस्कार परत घेणार नाही. हा पुरस्कार माझ्या मुलीच्या हातात द्या. कारण आयुष्यात तिला असा जीवनगौरव पुरस्कार मिळणार आहे आणि मिळवायचा आहे. हिच्या सांसारिक जबाबदाऱ्या पूर्ण झाल्या, की मालसामोट नावाच्या आदिवासी क्षेत्रामध्ये मी हिची वाट पाहणार आहे आणि तिथे ही येईल आणि हिच्या आदिवासी लोकांच्या कार्यासाठी हा पुरस्कार हिला मिळेल हे मला माहिती आहे आणि हा आशीर्वाद म्हणून मोठ्या महाराजांचा मला मिळालेला हा पुरस्कार मी तिच्या हाती देतोय." आता एक असं आहे की परिक्रमेमध्ये असताना तुम्हाला कधी हां. असुरक्षित असं वाटलं होतं का? परिक्रमेमध्ये असताना. कधी असुरक्षित वाटलं की कशाला आता कोण भीती वाटली किंवा असं काही प्रसंग आला? हं. तिन्ही सांगते तुम्हाला. तर झालं असं, पण अगेन आपल्याला असं वाटत असतं, की आपण असुरक्षित आहोत, हो. पण मैया त्यातनं बरोबर मार्ग काढते. तर एका ठिकाणी काय झालं, आम्हाला जागाच मिळाली नाही राहायला. हं, जागा मिळाली नाही म्हणजे तो भाग जो आहे तो आदिवासी क्षेत्र आहे थोडं. हं, त्यामुळे तिथे मंदिरं नाहीत. हं, तिथे आश्रम पण फार नाहीत. त्यावेळेला तरी नव्हते. आता 6-7 वर्ष होत आलीत. आता कदाचित झाली असतील तर कल्पना नाही. आणि तिथे कोणाच्या तरी तुम्हाला झोपड्यांमध्येच घरीच राहायचं असं एक हे होतं. तर मग आता गावात आहोत, तर मग काय करायचं? एकतर शाळा किंवा मग सरपंचाचं घर. तर अंधार पडून गेला होता आणि आम्हाला काही मिळालं नव्हतं. म्हणून मग आम्ही एक त्या तिथल्या गावातल्या सरपंचाकडे गेलो आणि त्यांना म्हटलं, की "आम्हाला जेवण-खाण आम्हाला काही नको. आम्हाला फक्त रात्रीपुरता एक निवारा फक्त आम्हाला द्या." तर त्यावेळेला सरपंचांची पत्नी आणि त्यांची आई दोघीच जणी घरी होत्या. तर त्यांनी अत्यंत आनंदाने आम्हाला जेवायलाही घातलं आणि अंगणातच त्यांच्याकडे अ, अंगणातच एक पोर्च सारखं म्हणजे शेड होतं त्याला आणि तिथेच त्यांची आई पण झोपायची आणि तिथेच खाली आमच्या गाद्या घातल्यात. साधारण 11-11:30 पर्यंत गप्पा झाल्या आजींच्या आणि आमच्या आणि कुठून काय वगैरे. कारण आम्हाला यायलाच 7 7:15 होत आले होते. कारण आम्हाला कुठे मिळतच नव्हतं. "नहीं, नहीं हमारे यहाँ नहीं है. आगे आप देख लो, स्कूल में देख लो." असंच चाललं होतं. आणि मग आम्ही आपलं पूजा-पाठ सगळं जाऊन गप्पा-टप्पा होऊन आता निघायचं. तर आम्ही आडवं झालो अंथरुणावर आणि हे सरपंचजी आले. सरपंचजी आले, बसले 5 मिनिटं. आम्ही पण उठून बसलो, की चला आता सरपंचजी आले, त्यांच्या घरी आपण राहतोय. पण गंमत अशी झाली, की सरपंचजी व्यवस्थित मदिरापान करून हं, आलेले होते आणि ते सगळे प्रश्न मलाच विचारायचेत. हं. आणि थोडंसं म्हणजे एक जरा वियर्ड थोडंसं असं वेगळं वाटलं, की त्यांना माझ्याशीच खूप बोलायचं होतं. त्यावेळेला माझं वय 38 होतं. परिक्रमा केल्यामुळे अ, वजनही बरंच कमी झालं होतं आणि अजून थोडं वय कदाचित कमी वाटत असेल आणि काय माहिती का बरं?
अगदी म्हणजे शेवटी त्यांची आई म्हणाली त्यांना, "आम्ही परिक्रमावासियों को सोने दो." पण ते काही ऐकायला तयार नाही. शेवटी मी त्यांना म्हटलं, "बाबाजी मुझे बहुत नींद आ रही है, मैं सोऊं?" तर ते म्हणे, की "हां, आप लेटो" म्हणे. आम्ही डोक्यावरनं पांघरून घेतलं, तरी त्यांचं बोलणं चालूच. मग एक वेळ शेवटी अशी आली, की बाबा बसल्या-बसल्या झोपायला लागले डोक्यावर पांघरून घेऊन. मी डोक्यावर पांघरून घेऊन लोळायला झोपायला लागली. त्यांची आई त्यांना सारखी थापडा मारून म्हणते, "जा अभी अंदर, जा अभी अंदर." पण ते काही हलले नाही. पण मैयाची कृपा अशी, की त्यांची आई तिथे ठामेठोकपणे ते जाईपर्यंत बसून होती आणि ती सारखं-सारखं बाबांना म्हणत होती, "मैं तो भेजती हूँ इसे अंदर, आप चिंता मत करो. मैं तो भेजती हूँ इसे अंदर, आप चिंता मत करो." त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या बहुतेक लक्षात आलं, की आपण काल जे वागलो, ते चुकीचं वागलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आता बाहेर आम्ही निघणार, तर त्या आजी म्हणाल्या, की "नहीं उससे मिलके जाओ." आमची अजिबात इच्छा नव्हती, की त्यांना भेटून जावं. त्यांच्या बायकोनी चहा वगैरे करून आणला. आम्ही चहा घेतला आणि आमची इच्छा नव्हती. आता काय अशा माणसाला भेटणार ना आपण. पण त्या आजी म्हणाल्या, "नहीं उसको मिलके जाओ. मैं उसको बुलाती हूँ." त्यांनी जबरदस्तीने आम्हाला थांबवलं, त्यांना बाहेर बोलावलं. त्या माणसानी मान सुद्धा वर करून पाहिलं नाही. ते सरळ आलेत, माझ्या अक्षरशः पाया पडले आणि "माताजी मुझे माफ कर दो. मैंने कल बहुत दारू पी ली थी. मेरा कोई ऐसा इरादा नहीं था आपको परेशान करने का, पर मेरे को समझ में ही नहीं आ रहा था कि मैं क्या गलत कर रहा हूँ. माताजी मुझे माफ कर दो." तर असाही अनुभव आला आणि त्या अनुभवातनं शिकवण काय मिळाली, की अ, एक स्त्री आहे मी, तर मला माझी सुरक्षितता ह्याचं हे ठेवायला पाहिजे. भान ठेवायला. म्हणजे त्याचं त्याचं भान ठेवायला पाहिजे. मैया करतेच आहे. बरोबर. मैयानीच केलेलं आहे. पण एक असायला हवं, की नाही आपल्याला ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. कारण अपवादच का असेना, पण असा एखाद दुसरा अपवाद असतो. असाच एक अनुभव अजून आला. त्यावेळेला मात्र मी एकटी होते आणि मी रस्त्याच्या डाव्या बाजूने चालले होते. तर समोरनं एक माणूस, तो सुद्धा व्यवस्थित दारू प्यायलेला होता. त्याला चालता सुद्धा येत नव्हतं. तो माणूस माझ्या दिशेने यायला लागला. मी म्हटलं, "चला आपण कड बदलावी रस्त्याची." म्हणून मी डावीकडनं उजवीकडे गेले. हा पण माणूस डावीकडनं उजवीकडे गेला. अरे बापरे! आता काय? मी परत डावीकडे आले. हा पण समोरून परत डावीकडे येतोय आणि मग मला असं वाटलं, की नाही आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. म्हणून मी असा दंड ठोकला आणि रस्त्याच्या मध्ये जाऊन उभे राहिले. "ये आता, बघूच आता काय ते." बरं. असं करत. तर हा समोर आला, त्याने साष्टांग नमस्कार घातला आणि मला म्हणाला, "मैया मैं बहुत दारू पीता हूँ, मेरी दारू छुड़वा दो." आता माझ्या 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 मनात अशी भीती होती, की हा कुठल्यातरी वेगळ्या इंटेन्शननी येतोय. पण त्याचं इंटेन्शन फारच वेगळं वेगळंच. होतं. अगदी. आणि हं, तिसरा अनुभव अतिशय महत्वाचा आहे. तो दम्हेडीपासून पुढे अमरकंटककडे जाताना तिथे सुद्धा जंगलाचा भाग लागतो. हं, आणि तिथे सुद्धा असंच झालं, की आम्हाला त्याही दिवशी राहायला जागा मिळाली नाही. तर मी आणि बाबा आम्ही दोघं जण पुढे-पुढे चालत राहिलो आणि अंधार पडायला लागला. आणि एका गावातून काय झालं, 3 मुसलमान मुलं आमच्या मागे-मागे यायला लागलेत. आणि बाबांना थोडी काळजी वाटायला लागली, की आपल्यासोबत तरुण मुलगी आहे. हे तिघं जण तरणे-ताठे मुसलमान आहेत. इथे आपण जंगलातनं जातोय. राहायला काही जागा मिळत नाहीये. अल्टिमेटली आपल्याला काहीतरी आसरा बरोबर. घेतल्याशिवाय पर्याय नाहीये. हं, मग त्यांनी विचार केला, की आपण थांबू आणि यांना पुढे जाऊ देऊ. बरोबर. आम्ही थांबलो, की तेही थांबायचे. मग आम्ही पुन्हा पुढे निघायचो. असं 2-3 झालं. शेवटी हिम्मत करून बाबांनी त्यांना विचारलं, "क्यों हमारा पीछा कर रहे हो? हम परिक्रमावासी हैं, हम हमारे पास कुछ नहीं है भाई, तुमको जो चाहिए सामान तुम ले लो, क्या चाहिए तुमको ले लो, लेकिन ऐसे पीछा मत करो, हमें डर लगता है." त्यातला एक माणूस म्हणतो, मुलगा म्हणा, माणूस म्हणा, "बाबाजी चलते रहो आगे, चलते रहो." अरे पण चलते रहो म्हणजे काय आम्ही काय जंगलाच्या मध्ये जायची वाट बघणार आहे का? तिथे जाऊन काही करणार आहे का? बाबाच्या मनात प्रश्न. पुन्हा बाबा म्हणे, "चलते रहो वगैरे काही नाही. काय आहे ते सांगा आधी." दुसरा म्हणतो, "बाबाजी ऐसा है, दीदी को लेके जा रहे हो, जंगल का रास्ता है, किसी ने कुछ कर लिया तो क्या करोगे?" आम्ही म्हणतोय, "बाबा तुम्हीच काही करा असं आम्हाला वाटतंय." तिसरा म्हणतो, "हमारी चिंता मत करो, हम तो तुम्हारे साथ आए हैं."
तुम्हारी रक्षा करने के लिए आए हैं. तुमको तो दमगड के आश्रम तक पहुंचा के ही घर जाएंगे. चिंता मत करो. मग असं म्हटल्यावर थोडा जीव भांड्यात पडला आणि मग बाबा म्हणाला, तो फिर पीछे पीछे क्यों आ रहे हो? साथ में चलो ना हमारे. ऐसे डराते क्यों हो हमको? साथ में चलो. तर त्यावर तो पहिला पुन्हा म्हणतो, देखो बाबाजी ऐसा है, हम मांस मच्छी खाते हैं. तुम नर्मदा जी की परिक्रमा कर रहे हो. मैं अगर तुम्हारे साथ चलूंगा तो तुम्हारा धर्म नहीं भ्रष्ट हो जाएगा. मी म्हटलं, आप मानते हो नर्मदा जी को? म्हणे नहीं, हम नर्मदा जी को भगवान वगैरह नहीं मानते, लेकिन पानी तो उसका ही पीते हैं. खेती तो उसके ही पानी से करते हैं. और आप लोग परिक्रमा करते हो, आप तो हमारे हाथ से खाओगे पियोगे नहीं. बहुत लोग नहीं खाते हैं हमारे हाथ से परिक्रमावासी, लेकिन है तो इंसान ही ना. हमको पता है ना, जंगल में अगर जानवर है यहाँ पे, खाएगा तो इंसान को ही खाएगा ना. हम लोग को आदत है, आप लोग को आदत नहीं है, तो डरो नहीं, आगे चलते रहो, हम तुम्हारे पीछे पीछे आ रहे हैं. आपल्याला वाटत असतं आपल्यावर संकट आहे, पण बरेचदा असं होत असतं, की आपल्यावर संकटासाठी म्हणून कोणी सोबत असेल असं नाही. संकट असेल तरी ती मैया सोडवते आणि संकट नसेल तरी ती जाणीव करून देते, की मी आहे सोबत. आश्रमात कशी व्यवस्था असते? आश्रमामध्ये आपण जिकडे जातो, तिथे कशी व्यवस्था असते साधारण? ज्या वेळेला मी परिक्रमा केली त्यावेळेला अनेक आश्रमांमध्ये उत्तम व्यवस्था होती. आता अनेक परिक्रमेला जायच्या आधी अनेक लोक प्रश्न विचारतात, की सुविधा क्या-क्या है? तर त्यांना मला खूप कळवळीने सांगायचं असतं, की हा प्रश्न विचारूच नये. कारण आपण तिथे सुविधांसाठी जातच नाही आहोत. आणि याच्यावरचा एक उत्तम अनुभव सांगते. मला ना तिथे एक मंत्र मिळाला बरं. हं, पहिल्यांदा तुमच्या प्रश्नाचं उत्तर हं. देते, की आश्रमात काय सुविधा असते? आश्रमात सुविधा सगळ्या प्रकारच्या सुविधा आश्रमात आहे हे आपल्याला वाक्य ऐकायला मिळतं. सब सुविधा मिल जाएगी. सब सुविधा म्हणजे माणसाला जगण्यासाठी जे आवश्यक आहे, ते सगळं. मग तिथे कमोड आहे का? कमोड काय, तिथे टॉयलेटही नसेल. पण त्याची मुळात माणसाला गरज नाहीये. गरज काय आहे? अन्न, वस्त्र आणि निवारा. वस्त्र तुमचे तुमच्याकडे आहेत. अन्न तुम्हाला मिळतंय आणि निवारा तुम्हाला मिळतंय. ह्या 3 बेसिक गोष्टी प्रत्येक आश्रमात आपल्याला मिळतात. या व्यतिरिक्त कुठल्याही चौथ्या गोष्टीची परिक्रमा करणाऱ्या परिक्रमावासीला आवश्यकता नाही. त्यामुळे कुठेही तुम्ही जा, कुठल्याही आश्रमात तुम्ही जा, तिथे तुम्हाला हेच सांगण्यात येईल, सब सुविधा आहे. सब बरोबर, म्हणजे काय? ज्या आवश्यक आहेत, त्या बरोबर. सगळ्या आहेत. सगळे आहेत. त्या सगळ्या आहेत. तर झालं असं, आपल्या खलघाटला असतानाची गोष्ट बरं का. अ, निमराणीच्या मंदिरात मुक्काम होता. त्यावेळेला सुरेखाताई डोंगरे म्हणून आहेत, त्या आणि मी, आम्ही दोघी जणी सोबत होतो. आणि सुरुवातीचे दिवस होते. खूप चाललोच आहे, तरी आपलं येतच नाहीये, येतच नाहीये. मग कोणीतरी रस्त्यात दिसलं, की विचारायचं, "अभी कितना दूर है? अभी कितना दूर है?" कारण सुरुवातीच्या काळामध्ये परिक्रमावासी म्हणून स्थायी झालेला नसतो. मनस्थिती त्याची प्रवासी अशी असते, परिक्रमावासी अशी नसते. की सवयीनंतर कळतंच, की हां, कुठेतरी थांबूच बाबा किंवा तिथे नाही थांबलो तर आधी थांबून जाऊ. पण सुरुवातीच्या कालावधीमध्ये असं होत नाही. जिथे सांगितलंय थांबायचंय, तिथेच जाऊन आपण थांबू आणि आजूबाजूचे लोक, गावातले लोक आपल्याला सांगत असतात, "वहाँ जाओ, वहाँ अच्छी सुविधा है." तर एक संन्यासी भेटलेत. अत्यंत देखणे आणि तरुण संन्यासी. आणि त्यांना मी विचारलं, "बाबाजी अभी कितना दूर है?" तर ते मला मराठीत म्हणतात, "माई प्रश्न फार पडतात तुम्हाला, पण हे इतरांना विचारू नका. याची उत्तरं तुम्ही स्वतः शोधा." आता पुढचा आश्रम किती दूर आहे, हा प्रश्न विचारल्यावर त्यांचं मला हे उत्तर आलं. मग मी त्यांना म्हटलं, "ठीक आहे. आता काय करू? पाय दुखलेत," म्हटलं महाराज. तर ते मला म्हणतात, "तुम्हाला एक मंत्र देऊ का?" मी म्हटलं, "मंत्र? संन्यासाकडनं मंत्र वगैरे तोही असा चालता. "हो," म्हटलं. तर म्हणे, "हा जर मंत्र तुम्ही या मंत्राचा जर तुम्ही उपयोग केला, तर तुम्हाला प्रश्नच पडणार नाही." असा कुठला मंत्र आहे, की ह्या मंत्राचा उपयोग केला, की प्रश्नच पडणार नाही? तर त्यांनी मला अगदीच एक साधा सरळ प्रश्न विचारला, "तर तुम्हाला काय हवंय हो? आत्ताच्या घटकेला तुम्हाला काय हवंय?"
मी म्हटलं, "आत्ताच्या घटकेला मला आश्रम हवाय. मला आश्रमात जायचंय आणि नाही मिळाला तर?" मग नाही मिळालं तर काय? जे मिळेल तिथे राहावं लागेल. म्हणे, "हाच तो मंत्र आहे." म्हटलं, "कोणता?" तर ते म्हणे, "या मंत्राचा उच्चार इदं न मम असा आहे. हे माझं नाही. मग ह्याचा उपयोग कसा करायचा?" तर साधी गोष्ट आहे. त्यांनी सांगितलं तसंच सांगते मी तुम्हाला. ते म्हणले, "तुम्ही देवाचा प्रसाद घेता आणि तो तुमच्या आवडीचा नसला, तरी तुम्ही तो टाकून देत नाही. तुम्ही तो तोंडात टाकता. प्रसाद आहे म्हणून खाऊन टाकता. आयुष्य आणि आयुष्यात आलेली प्रत्येक घटना ही ईश्वराचा प्रसाद आहे, असं मानून जर तुम्ही जाल, तर तुम्हाला कधी कुठला प्रश्न पडणार नाही आणि कधी कुठलं दुःख होणार नाही." हे सांगायला, ऐकायला खूप सोपं वाटतं. मला अजूनही जमलेलं नाही. ते अत्यंत कठीण आहे. बरोबर. पण त्यांनी उदाहरण इतकं छान दिलं माहितीये का? ते काय म्हणालेत, की समजा एखादा खूप गरीब मुलगा आहे आणि त्याला तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये देता. तिथे छान मऊ-मऊ गाद्या असतात सोफ्याच्या. तिथे छान भरपूर खेळणी असतात त्या मुलांसाठी. तिथे छान खायला-प्यायला असतं आणि तो मुलगा सगळं एन्जॉय करतो, गाद्यांवर उड्या मारतो, मऊ-मऊ गाद्या असतात. तो अत्यंत आनंदात असतो. पण कुठेतरी त्याला ही गोष्ट माहीत असते, की हे जे आहे ते आजच्यापुरतं आहे. हे माझं आहे का? हे माझं नाहीये. मग आज ते मिळतंय त्याचा आनंद उपभोगून घ्यावा बरोबर. आणि ते उद्या मिळणार नाही असा उपभोगून घ्यावा. हे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ना, लिव्हिंग लाईफ इन टुडेज हॅपीनेस. तर आजचा क्षण. हां, आजचा क्षण महत्वाचा. तर हे माझं नाहीच आहे. हे मला आज ईश्वर कृपेने मिळालेलं आहे. मग ते सुख असेल, तर ते सुख म्हणून उपभोगून घ्यावं. ते दुःख असेल, तर ते दुःख म्हणून सुद्धा उपभोगून घ्यावं. इदं न मम हेच म्हणावं. जे माझं नाही त्याच्यासाठी माझा कुठलाच अट्टहास नसावा. जिथे हा देह माझा नाही, जिथे हे नाव माझं नाही, जिथे हा संसार माझा नाही, याचा विचार करत, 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 करत जेव्हा आपण याला एक-एक प्रश्न विचारत जातो. मग माझं काय? देह का नाही? मग माझा काय? आत्मा का नाही? मग माझं काय? मग मी कोण? जेव्हा मी कोण हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही, तेव्हा कसला अट्टहास? तर खूप कठीण आहे. पण हा एक अगदी ज्यावेळेला खूप खूप कठीण. असं काही दुःख होतं किंवा ज्यावेळेला खूप आनंद होतो, त्यावेळेला बरेचदा अजून अंगवळणी पडलं नाही, पडेल की नाही माहिती पण नाही. पण त्यावेळेला एक नक्की फरक परिक्रमेनंतर झालेला आहे, की सिच्युएशन खूप ताणल्या जात नाहीत. खूप स्ट्रेस येतो, माणूस आहे, स्ट्रेस येतो, आनंद होतो. पण कुठेतरी आतल्या कोपऱ्यामध्ये माहीत असतं, की धिस इज टेम्पररी. हां. हे पर्मनंट नाहीये. त्यामुळे त्याच्या आहारी पण गेल्या जात नाही आणि तेवढं त्याचं दुःख होत नाही. असं तर हा एक उत्तम मंत्र मला बरोबर. त्याच्यात मिळाला. बरोबर. फार सुंदर तो इदम न ममचा अर्थ आता माझ्या पण लक्षात राहील याच्यापुढे. मी किती वेळा म्हटलंय असं मंत्र म्हणून झाल्यावर इदम न मम. पण तेव्हा की ते बघ ना त्याचा अर्थ मग. कधी घेतला नाही मी कधी असा. छान अंतर्थ आहे तो. परिक्रमा करताना तुम्हाला असं कधी वाटलं, की परिक्रमा आता अर्धवट सोडावी, पहिली परिक्रमा करताना? असा कधी क्षण आला का, की परिक्रमा आता अर्धवट सोडूया आपण. आपल्याच्याने काय होत नाही. एवढं असा म्हणजे क्षण अजिबात आला नाही. नाही. पण आश्चर्यचकित होणारे असे क्षण काही आलेत, की अ, सुरुवातीला जेव्हा अडचणी यायच्या छोट्या-मोठ्या, हां. फार अशा नाही. तर त्यावेळेला असं वाटायचं, "अरे बापरे! आता आपण कुठे राहणार? रात्री जंगलात तर नाही राहावं लागणार, असं तर नाही होणार." आणि नंतर-नंतर अशी सवय झाली, की अडचण आली की ती दूर होते. हां. तर नंतर-नंतर असं वाटायला लागलं, की "अरे आज काही अडचण नाही आली, म्हणजे मैया सोबत नाहीये का माझ्या? आज अडचण आली पाहिजे." किंबहुना परिक्रमा माझी पूर्ण होऊन मी घरी चालली जाईल, अशी भीती मला वाटली. माझी बरोबर. परिक्रमा मी आता इथे अर्धवट सोडून द्यावी, असं एकदाही वाटलं नाही.
की माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा काळ जर कुठला असेल, तर हा परिक्रमेचा कालावधी आहे. वेळ मिळाला, संधी मिळाली, जी खंड परिक्रमा चालू आहे तिथं सुरूच आहे. पण त्याच्यानंतरही मला असं वाटतं, की अजूनही जर अशी संधी मिळाली 3 वर्ष, 3 महिने, 13 दिवसाची परिक्रमा करायची आणि त्यावेळेला हात-पाय, शरीर उत्तम राहिलं, तर तो आनंद भोगायला मी निश्चितपणे जाईल. एक छोटासा अनुभव सांगते. हं, मला एक व्यक्ती भेटलेत परिक्रमेत असताना आणि साधारण 60-65 त्यांचं वय असेल आणि बर्मान घाटची गोष्ट आहे. आणि तिथे एका चहाच्या ठेलेवाल्यांनी आम्हाला चहासाठी थांबवलं होतं. ते तिथेच बसले होते. गप्पा झाल्या, कहाँ की मूर्ती क्या वगैरे आणि त्यांनी विचारलं, "आपने कहाँ से परिक्रमा उठाई?" मी सांगितलं. मग मी पण त्यांना विचारलं. तर म्हणाले की मैंने यहाँ-यहाँ से उठाई. म्हटलं, "अच्छा आपने 3 साल की उठाई है, कब से परिक्रमा में है?" वगैरे, वगैरे. तर ते म्हणे, "मैं तो परिक्रमा में रहता हूँ." म्हटलं, "असं कसं बाबा?" हं, त्यांचं नाव नर्मदानंदन महाराज. हं, तर त्यांचं खरं नाव मला माहिती नाही, पण त्या ठेलेवाल्यांनी सांगितलं की "इनको नर्मदानंदन कहते हैं." तर नर्मदानंदन म्हणण्याचं कारण असं की त्यांना मी विचारलं की "आप कब से परिक्रमा में हो?" तर म्हणे की "मैं तो परिक्रमा में रहता हूँ, इसके पहले भी की है." म्हटलं, "अच्छा बापरे! दुसरी परिक्रमा आहे यांची." हं, हं, आणि मी लगेच नमस्कार केला. वाह! वाह! म्हटलं, "अच्छा, अच्छा, तो वो आपने कब उठाई थी?" तर म्हणे, "उसके पहले की खत्म हुई तब." म्हणजे तिसरी परिक्रमा आहे यांची. अरे बापरे! असं विचारता कळलं, की गेली 19 वर्ष हे फक्त परिक्रमा करतायत. दुसरं काहीच करत नाहीये. 3 वर्ष, 3 महिने, 13 दिवसाची परिक्रमा उचलतात. हं, आणि अ, कधी-कधी एखाद्या आश्रमात चातुर्मास करतात, हं, कधी अ, कोणाच्या घरी करतात, कधी चातुर्मासात थोडाफार पैसा कमवतात. कमवतात कसा? तर जे दक्षिणा वगैरे देतात मागच्या म्हणजे ज्यावेळेला मी भेटली त्याच्या आधीचा चातुर्मास त्यांनी कसा घालवला होता? त्यांनी भाज्या आणि फळं विकत घेतलेत. आणि कुणाकडनं तरी एक टोपली आणि हे मागून घेतलं आणि ते वस्त्यांमध्ये जाऊन फळं विकायचे. 4 महिने. आलेला पैसा. ते म्हणे, "मला फक्त एक वेळचं जेवण लागतं." 3 वर्ष 13 महिने, 3 वर्ष ची जी मोठी परिक्रमा असते त्याच्यामध्ये दरवर्षी त्यांची घरं लागलेली आहेत. म्हणजे आता बर्मानला असतील, हं, तर दर 3 वर्षांनी ते त्यांच्या घरी जातील, ज्यांची कोणीची घरं आहेत. त्याच्यामुळे ते म्हणाले, की "मी दर 3 वर्षांनी त्यांच्याकडे जातो, तर माझी खूप चांगली आवभगत होते, माझी खूप चांगली सोय होते, माझं पंचपक्वान्नांचं जेवण होतं आणि त्यांनाही माहीत असतं, की हा माणूस काही सारखा रोज-रोज येऊन आपल्याला त्रास देत नाही. 3 वर्षातनं एकदा हा आपल्याकडे येणार आहे." तर म्हणे, "मी तर कायम परिक्रमेतच असतो. माझे सगळे घरदार आहे, माझी मुलं आहेत, सगळं व्यवस्थित वेल सेटल्ड आहेत. ते मला भेटायला येतात, पण मला आता घरी जायची इच्छाच होत नाही. नर्मदाच माझं जे काही आहे ते सगळं इथेच आहे आणि गेली 19 वर्ष तरी मी परिक्रमात आहे. अ, आता हातपाय चालतात तोपर्यंत परिक्रमेत असेल, नंतर मैया जाणो काय करायचंय ते." हे जेव्हा ऐकलं तेव्हा लक्षात आलं, की खरंच आपण आपलं आयुष्य किती कठीण करतो. विनाकारण किती कठीण करतो. सगळ्याचा विचार उद्याचं सेव्हिंग झालंच बरोबर. पाहिजे. आपल्याकडे सेव्हिंग्जसाठी काहीच नाहीये बाबा. आपलं घर नाहीये बाबा. आपल्याकडे अमुक नाहीये बाबा. म्हणजे कायम चिंतेमध्ये असतो. खरं तर आ आजचं जगणं, आजच्यामध्ये जगणं हे खरं आयुष्य आहे. पण अगेन ते इम्प्लिमेंट करणं, ते तसं हे करणं म्हणजे तसं वागणं हे फार कठीण आहे. माझ्या मते नर्मदानंदन महाराज हे बरोबर, हे सुद्धा एक साधू म्हणायला पाहिजे. बरोबर. हे सुद्धा एक संत म्हणायला पाहिजे, की त्यांनी आयुष्याचं खरं महत्त्व समजलेलं आहे. अशी आपल्यावरती म्हणजे ही समज जरी आपल्याला मिळाली, तरी मला असं वाटतं, की परिक्रमेचं अ, उद्देश सफल झाल्यासारखं होईल. पण या सगळ्या गुंतावळ्यातून आपण केव्हा सुटणार? प्लस महेश्वरला ज्यावेळेला ते महाराजांनी मला इथे या असं सांगितलं इंदोरला आणि मी इंदोरला शिफ्ट झाले ना, हं, त्याच महाराजांची गोष्ट आहे हृदयगिरी महाराज. हं, तर ज्यावेळेला मी त्यांच्या आश्रमात गेले, तर त्यावेळेला त्यांनी मला साक्षी म्हणायला सुरुवात केली आणि "अच्छा आओ साक्षी, बैठो साक्षी." मी 2-3दा त्यांना क्लिअर केलं, की माझं नाव ना साक्षी नाहीये, माझं नाव सुरुची आहे. मग ते मला म्हणाले, की "आप काम करो, ऊपर जाओ और ऊपर से 3 सफेद चादरें लेके आओ. हं, मैं बत्तियाँ बना रहा हूँ और माताजी खाना बना रहे हैं. तो मेरा इतना काम करोगी क्या?" मी म्हटलं, "ठीक आहे बाबा."
त्यांना विचारून मी वर गेले. तिथे 2-3 अलमाऱ्या होत्या आणि एक लाकडी पेटी होती आणि त्यांनी मला 3 पांढऱ्या चादरी आणायला सांगितल्या होत्या. तर आता अलमाऱ्यांमध्ये कसं काय कोणाच्या अलमाऱ्यांना हात लावणार म्हणून मी अलमाऱ्यांना हात काही लावला नाही. ती जी लाकडी पेटी होती ती अर्धवट उघडी होती. म्हणून मी ती उघडली. त्यात 3 चादरी होत्या. त्या घेतल्या आणि खाली गेले. गेल्यावरती ते मला म्हणतात, "अच्छा साक्षी मिल गई आपको चादरें?" मी म्हटलं, "हाँ महाराज जी मिल गई." म्हणे, "कहाँ मिली?" तो मतलब वो बॉक्स में रखी थी. तो मैंने बॉक्स में क्यों देखी? अलमारी में क्यों नहीं देखी? तो मतलब किसी की अलमारी को बिना पूछे मैं कैसे हाथ लगा सकती हूँ? तो म्हणे बॉक्स तुम्हारा था क्या? म्हटलं अरे बॉक्स भी मेरा नहीं था. मग ते मला म्हणाले की ऐसा होता है कि आप यकीन नहीं करोगे, लेकिन आपका इस स्थान से कई पहले से जुड़ाव है और इसलिए हम आपको साक्षी कह रहे हैं. आप हमारी साक्षी हो ये एक कारण है और आपको साक्षी बनना है ये दूसरा कारण है. आप हमारी साक्षी हो म्हणजे माझ्या मनात विचारायला लागलेत की हे काय बाबा मागच्या जन्माचं वगैरे म्हणतायत का? आणि मग मी विचार करायला लागले की मी का साक्षी होऊ? मी असेल कोणी मागच्या जन्माची मला त्याच्याबद्दल काही नॉलेज नाही. बरोबर. पण मी या जन्मात सुद्धा का साक्षी व्हावं? तर त्याचं उत्तर देताना ते मला म्हणाले की ऐसा होता है कि जब हम इस देह में नहीं होते हैं, आपण या देहातनं निघालो आणि आता आपण पुढच्या देहात जाणार आहोत. हो. तर तो जो मधला जो कालावधी आहे, तो मधला कालावधी असा असतो, की ज्या वेळेला आपल्या आत्म्याला सगळं ज्ञात असतं. सगळं माहीत असतं. जुनं सगळं त्याला आठवत असतं आणि त्याप्रमाणे त्याचा प्रवास कुठे चालला आहे, हे त्याला माहीत असतं. कुठल्या दिशेने तो करायचा आहे, हे त्याला माहीत असतं आणि त्याप्रमाणे तो आपलं पुढचं आयुष्य निवडून घेत असतो. कसं काय बाबा? तर ते मला म्हणाले, "समझो आपको पुणे से नागपूर जाना है." मग पुण्याहून नागपूरला जायला तुम्ही काय कराल? तर आपण आधी बघू, की बाबा कुठली गाडी आहे, कुठल्या दिवशी आहे. आपल्याला अमुक तारखेला, अमुक वेळेला पोहोचायचं आहे, तर त्या दृष्टीने सगळ्यात योग्य वाहन कुठलं असेल आपल्यासाठी? फ्लाइट असेल, की बस असेल, की ट्रेन असेल, असा आपण विचार करतो आणि त्या दृष्टीने आपण वाहन सिलेक्ट करतो. तर त्याप्रमाणे तो आत्मा, कुठला परिवार, कुठले आई-वडील आपल्याला आपल्या कार्याच्या, आपल्या मोक्षाच्या प्रवासाच्या दिशेने पुढे घेऊन जातील, हे तो आत्मा त्यावेळेला ठरवत असतो आणि म्हणून आपण त्या घरामध्ये जन्म घेत असतो. मग असा विषय निघाला, की मला सगळ्यात जास्ती अटॅचमेंट कोणाबद्दल आहे? तर मला माझ्या मुलाबद्दल आहे. मग त्यांनी मला परत सांगितलं, "तुझा नाहीच आहे म्हणे तो. तो ज्याप्रमाणे मी आत्ता सांगितलं, त्याप्रमाणे तो असा-असा आलेला आहे. त्याने सुद्धा ठरवलंय, की त्याला कुठे जायचंय. तू सुद्धा ठरवलंय, की तुला कुठे जायचंय आणि असे तुम्ही दोघं जण फक्त एकत्र या ठिकाणी आलेले आहात. तुमचा मुळात आपसात काहीही संबंध नाही." आणि मग साक्षी काय व्हायचं? म्हणजे साक्षी होण्याचा आणि या गोष्टीचा काय संबंध? तर ते म्हणाले, की जसा आरसा आहे आणि आरशामध्ये समजा आज मी गुलाबी रंगाचा ड्रेस घालून गेलेली आहे. तर आरसा असं करतो का, की हा गुलाबी रंगाचा ड्रेस आहे आणि हा आता धरून ठेवावा. उद्या जेव्हा मी जाईल तेव्हा तो गुलाबी रंगाचा ड्रेस दाखवेल. नाही. ज्या वेळेला आरशामध्ये जे दिसतं आहे, तेच तो तुम्हाला दाखवेल. तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा मूळ ही अटॅचमेंट जे आपण अटॅच झालेलो आहे, जे आपण भावनिक गुंतवणूक आपली झालेली आहे, ती जर आपल्याला त्यातनं जर आपल्याला मुक्त व्हायचंय, तर आपल्याला साक्षी होणं आवश्यक आहे. साक्षी होणं म्हणजे काय? अनेक घटना आपल्या आयुष्यात घडतील. त्या घटना मनात धरून न ठेवून ते प्रसंग, ते नातेवाईक, ते लोकं, त्या जवळीक हे सगळं मनात न ठेवून ज्या वेळेला ज्या गोष्टींची गरज आहे त्यावेळेला त्या गोष्टी व्यक्त करणे म्हणजे साक्षी होणं. तर हे समजावून सांगताना त्यांनी मला एक उदाहरण असं दिलं, की आपण आता आजकालच्या जगात साक्षी हा शब्द कुठे वापरतो? तर कोर्ट केस चालू आहे. एखादा गुन्हा घडलेला आहे आणि आपण तो गुन्हा घडताना पाहिलाय. तर त्यावेळेला जज आपल्याला विचारतात, "हां, हे तुम्ही बघितलंय का?" आपण म्हणतो, "हो, बघितलेलं आहे." बरं, त्यावेळेला आपल्या त्या गुन्हेगाराशी संबंध असतो का? नाही. आपला त्या गुन्ह्याशी संबंध असतो का? नाही.
जो गुन्हा करतो आहे त्याच्याशी आपला संबंध असतो का? तर नाही. आपण फक्त प्रत्यक्षदर्शी म्हणून तिथे उभं असतो. म्हणजे काय? बरं, आपण प्रत्यक्षदर्शी असतो, पण ज्या वेळेला आपल्याला विचारल्या जातं, त्या व्यतिरिक्त आपण बोलतो का किंवा बोलू शकतो का? तर नाही. ती सुद्धा मुभा आपल्याला नसते. तर अशाच प्रकारे आयुष्यात घडणाऱ्या घटना प्रत्यक्षदर्शीप्रमाणे बघून त्या कुठेतरी ॲट द बॅक ऑफ द माइंड फक्त ठेवायच्या, ज्या आपल्याला जेव्हा विचारल्या जातील तेव्हाच त्याच्यावरती व्यक्त व्हायचं, म्हणजे होतं साक्षी होणं. असं केल्यामुळे एक गोष्ट नक्की होईल, अर्थात ती फार कठीण आहे. ही गोष्ट अशी होईल की इदम न ममचा सुद्धा वापर केला जाईल. हे माझं नाहीच आहे, मी याच्यात अटॅच नाहीच आहे, मी गुंतलेलो नाहीच आहे कुठे. त्याच्यामुळे अ, आपोआप आपण त्याच्यापासनं भावनिकरित्या दूर होऊ आणि जितकं आपण भावनिकरित्या दूर होत जाऊ, तितकं आपल्याला आपल्या प्रवासाची आठवण पुढे येत राहील. मग साधना करायची, हे डिटॅचमेंट करायचं, वैराग्य शेवटी जे आपण म्हणतो ते काय? वैराग्याची गरज काय? तर हा साक्षीभाव म्हणजेच वैराग्य, हा साक्षीभाव म्हणजेच अध्यात्म. आणि हा तयार करण्यासाठी आपल्याला एका बैठकीची आपल्या बैठक म्हणजे अगेन एका ठिकाणी बसून नाही, वैचारिक बैठक आपण म्हणूया. तर त्याची जी गरज आहे, त्याची सुरुवात किंवा त्याबद्दल थोडंसं ज्ञान अजून अजून खूप खूप गोष्टी कदाचित यायच्या असतील समोर. आपण तोंड ओळख म्हणूया. कदाचित त्याची तोंड ओळख या परिक्रमेतून मिळाली असं आपण म्हणू शकतो. तर हा भावनिक गुंतवणूक, डिटॅचमेंट याबद्दलचा एक अनुभव, की काही अर्थच नाहीये. काही अर्थच नाहीये गुंतवणुकीत. तर पूर्ण प्रवास तुमचा जो झाला नर्मदा परिक्रमेचा, त्याच्यामध्ये पूर्वीच्या तुम्ही आणि प्रवास हो, झाल्यानंतरच्या तुम्ही, त्याच्यात तुम्हाला हो. काय फरक जाणवतो? अगदी आपण म्हणतो ना, की सरळ रेषेचा प्रवास म्हणजे असा 180 डिग्रीज मी तर म्हणेन संपूर्ण बदल जाणवला. बदल असा जाणवला, की आधी मी एक सर्वसामान्य बरोबर. 4 मुली असतात तशी मुलगी होते. हं, आणि ते आवश्यकही होतं. आपण आयुष्यात असंच असतं. माझं घर नव्हतं, मला घर बांधायचं होतं. हं, मला शाळेत असताना किंवा पुढे असताना कायम अशी ओढ असायची, की मी टॉपर असले पाहिजे. मला सगळ्यात उच्च स्थान असलं पाहिजे. अहंकार होता. अ, मी तर हिमालयात ट्रेक करते, मी तर परिक्रमा करेन, मी तर अहंकार होता. हव्यास होता. मला हे पाहिजेच आहे. आणि मग कोणी अपमान केला तर तो पचवण्याची ताकद नव्हती. अशा अनेक गोष्टी होत्या. आणि हळू-हळू एकदम नाही, पण हळू-हळू असं जाणवायला लागलं अ, की या सगळ्या गोष्टी एक-एक करत सुटत गेल्यात, कमी-कमी होत गेल्या. सुटल्या असं अजूनही म्हणणार नाही. कारण मला असं वाटतं, की काही रोग असे असतात, की जे मरेपर्यंत जात नाही. त्यातला सगळ्यात मोठा अहंकार हो. कुठे ना कुठे तो असतो आणि असतोच. मला कुठे ना कुठे अहंकार तो नाही असतोच. म्हणण्यात पण अहंकार आहे. हो, हो. अगदी, अगदी परफेक्ट, परफेक्ट. तेच. त्याच्यामुळे असं नाही म्हणू शकत, की अहंकार नाहीये. पण हो, त्याचा मला फरक. काय फरक जाणवतो यापेक्षा इतरांना जो फरक जाणवला तो जास्त छान लक्षात येईल. याची एक गंमत सांगते, छोटूसा अनुभव आहे. मी इंदोरहून नागपूरला जात होते आणि माझ्या हातावरती हे लिहिलेलं पाहिलं आणि दोघी जणी माझ्याच वयाच्या असतील, थोड्याफार कमी जास्त. तर "अरे, तुमच्या हातावर नर्मदे हर लिहिलंय?" "हो, लिहिलंय, लिहिलंय." "अरे वाह! मग नर्मदेचे खरंच परिक्रमा करतात ना, त्यांना खूप अनुभव येतात बरं का." "हो, हो." आणि त्यातले एक बाई दुसऱ्या बाईला अनुभव सांगायला लागली. तो जो मी सांगितला ना शूलपाण्याच्या झाडीत मला असं उचललं. तर हो. म्हणे, "हो, त्या एक ताई आहेत. तर म्हणे त्या ताईंचा असा-असा अनुभव आम्हाला तर अगदी डोळ्यात पाणी आलं वगैरे." आणि मी शांतपणे ऐकतेय. पण गंमत म्हणजे ना, मला असं होऊन म्हणायची म्हणजे आधीची जर मी असते ना, तर मला असं वाटलं असतं, की माझा माझा अनुभव आहे, असं कदाचित मला त्यावेळेला वाटलं असतं. बरोबर. पण मला छान
मस्त वाटत होता, आनंद होत होता, की चला किती छान. आणि त्या सांगत होत्या आणि त्या मलाही विचारत, "तुम्हाला तुम्हाला पाठवते म्हणे मी, तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला त्यांचं पी-डी-एफ आलेलं आहे याच्यावरती आणि ते मी तुम्हाला पाठवते." म्हटलं, "हो ठीक आहे, पाठवा." आणि त्यांना नंबर वगैरे दिला आणि त्यांनी जेव्हा डायल केला नंबर, तेव्हा तिथे माझं नाव लिहून आलं Truecallerवरती आजकाल येतं. म्हणे, "हो, तुमचं पण नाव सुरुची नाईक आहे का? त्या आहेत ना, त्यांचं पण नाव सुरुची नाईकच आहे." हं. म्हटलं, "हो, हो, माझं पण नाव सुरुची नाईकच आहे." बरं तेही झालं. मग त्याच्यानंतर माझा प्रवास झाला. मी आपल्या घरी गेले आणि त्यांनी मला मग पी-डी-एफ वगैरे माझं पाठवलं आणि मग कुठेतरी माझा व्हिडिओ आला, तो त्यांनी पाहिला. तो त्यांनी पाहिल्यावर त्यांनी मला फोन केला. म्हणे, "ताई तुम्ही तर आमच्यासोबत गाडीमध्ये होत्या ना?" म्हटलं, "हो." "मग तुमचेच अनुभव आहेत का ते?" मी म्हटलं, "हो." "मग तुम्ही तेव्हा बोलल्या पण नाही?" मी म्हटलं, "नाही, इच्छा झाली बोलायची." हा एक भाग असा एक भाग झाला आणि परिक्रमेत असतानाच काय झालं, मी जोडे घालून परिक्रमा केले. तर एका ठिकाणी काय झालं ना, माझा एक जोडा फाटला. हं. आणि त्याला चिपकवायला म्हणून मी एका दुकानात थांबले, की बाबा फेविक्विक वगैरे घ्यावं आणि तो चिपकवावा. आणि तेवढ्यात झालं असं, की एक माणूस आला आणि माझा एक जोडा घेऊन पळायला लागला. हां. आता खरं आधीची मी असते किंवा थोडा फरक नसता झाला, तर कदाचित मी त्याच्यावर चिडले असते, ओरडले असते, "ए कहाँ जा रहा है? मेरा जूता लेके यहाँ तो लेके आ" वगैरे, वगैरे. "मेरे को जूता नहीं मिलने वाला है, आगे गाँव में दुकान नहीं है, मैं कैसे चलूंगी?" कदाचित ओरडले असते. मी ओरडले, पण मी त्याला काय म्हटलं, म्हणजे आपोआप निघालं ते, अर्थात हे हं, माझं क्रेडिट नाहीये. हं. पण मी त्याला काय म्हटलं ओरडून, "अरे रुक जा, दूसरा भी लेके जा, काम में आएगा एक." एकच घेऊन जाऊन काय करतो? चांगलं आहे ना बाबा, हं. मला ते चिपकवण्याचं आणि याचं त्याचे कष्ट तरी वाचतील. घेऊन जा. कदाचित याला असं वाटत असेल, की ह्यांनी अनवाणी परिक्रमा करावी. पण गंमत अशी झाली, थोड्या वेळाने तो परत आला हं. आणि परत आला आणि तो जोडा त्याने शिवून आणला होता. तो वेगळ्या कारणासाठी घेऊन जात होता, पण मला माझ्यातला फरक तेव्हा जाणवला, की जर आधीची मी असते, तर मी कदाचित त्याच्यावर चिडले असते किंवा या प्रसंगाला कदाचित आधीची मी असते, तर मी पटकन म्हणाले असते, "अरे माझेच अनुभव आहे, तुम्ही मलाच काय सांगताय?" असं. पण असा थोडा फरक जाणवला. अजून संपूर्ण फरक नसेल झाला आणि खरं सांगायचं तर स्वतःचा फरक स्वतःमध्ये काय घडला, हे जर आपल्याला कळलं असतं ना, तर मग गोष्टच वेगळी होती. हे नाही कळत हो. हे बरोबर. नाही कळत. हे माझ्यापेक्षा जास्त हे तुम्ही किंवा बाकीचे लोकं सांगू शकतात, की माझ्यामध्ये काय फरक पडलाय. इथे जर आपल्याला हा फरक कळला असता, तर कदाचित अ, बरोबर. खूप वेगळी गोष्ट राहिली असती, खूप वेगळी पातळी राहिली असती. पण आपण तेवढी पात्रता नाहीये, की तो फरक आपल्याला आपल्यामधला तसा कळेल. हो, मानसिक याच्यामध्ये शांतता हं. जरूर हे झाली आणि एक गोष्ट नक्की कळली, की समर्थांची माफी मागून मी एवढं म्हणू शकते आजच्या घटनेला दुःख येत असतात. आपण इथे दुःख भोगण्यासाठीच आलेलो आहे. हं. त्यामुळे दुःख मिळणार नाही, ही अपेक्षाच चुकीची आहे. बरोबर. ही अपेक्षा सपशेल चुकीची आहे. पण तरीसुद्धा ते दुःख पचवण्याची शक्ती, ते दुःख खूप जास्त वेळ कुरवाळत न बसण्याची क्षमता आणि त्या दुःखामुळे अ, इम्बॅलन्स, असंतुलन मनाचं खूप जास्त वेळ न होण्याची क्षमता काही प्रमाणात निश्चित आलेली आहे. हा आंतरिक माझ्यातला आतला बदल आहे नक्की सांगू शकते आणि म्हणून मी नक्की म्हणू शकते, "जगी सर्व सुखी असा कोण आहे?" तर येस, येस आहे. हे भरपूर आहे. आहे बाबा. हेच भरपूर आहे. हां. तर ताई तुमच्याशी गप्पा मारून फार सुंदर वाटलं. तुमचे परिक्रमेचे अनुभव ऐकून पण फार सुंदर वाटलं. आणि म्हणजे असं मला वाटलं, की आपण कधीतरी गेल्या जन्मी भेटलोय आणि एवढं चांगलं आपल्यात बॉन्डिंग झालं. तुमच्याशी एक अर्धा तास नर्मदेचे नाते 1 तास असेच असतात हो, आणि निस्वार्थ नाते असतात बघा तिचे. म्हणजे मी हे व्हिडिओ बनवायला माझं YouTube चॅनल 13 वर्षापासून आहे. परंतु मी अच्छा, आता 9 महिन्यापासून जास्त ॲक्टिव्ह झालोय ह्याच्यावर. माझा मुलगा माझा बिझनेस सांभाळायला लागल्यापासून. तर अच्छा, अच्छा. तेव्हापासून मला असं वाटायला लागलं, की मी खूप उशीर केला इकडे येण्यासाठी. हां, हो. पहिलं आधी यायला होतं, तर मला जास्त जीवनात फायदा झाला असता या गोष्टीचा. अ, पण तुमच्या सगळ्यांचे अनुभव ऐकले ना मी, तुमचे आधी आता त्याच्या अगोदर आपले उदयन आचार्यजी त्यांचे अनुभव. तर उदयनजींचे अनुभव उदयनजी फार मोठी आणि व्यक्ती आहे बरं. माझ्या घरी आले होते, तर मला एवढं बरं वाटलं त्यांची मूर्ती बघून. अतिशय तेजस्वी आणि त्यांचे अनुभव, तुमचे अनुभव, आभाताईंचे अनुभव
हे जर मला पहिले ऐकायला मिळाले असते तर माझ्या जीवनात पण चांगला फरक पडला असता. मी फार उशीर केला या मार्गावर येण्यासाठी. तर असं झालं ते. पण ते जेव्हा व्हायचं असतं तेव्हा ते आबाताईंचे ऐकले मी. आबाताईंचे हो, पण फार हो. सुंदर आणि उदयनजींचा तर उदयनजी परिक्रमेच्या थोड्या कालावधीत भेट त्यांची दुसरी परिक्रमा होती हो, हो, मला हो. वाटतं आणि माझी त्यांची पहिली चौथी परिक्रमा होती. चौथी आहे त्यांची. त्यावेळेस हं. आता हां. चौथी नाही चालू आहे. त्यावेळेस माझ्यासोबत ज्यावेळेला परिक्रमा केली, तर बरोबर. त्यावेळेला त्यांच्या आधी झाल्या होत्या परिक्रमा, पण त्यावेळेला त्यांचं दर्शन झालं होतं, भेट झाली होती. अत्यंत शांत संयम, शांत, आणि अत्यंत एकदम सॉफ्ट तेजस्वी, तेजस्वी आणि फार सुंदर अत्यंत बोलतात. तेजस्वी, अगदी प्रेमळ फार बोलले. सुंदर, फार सुंदर. आता वक्तृत्व आश्रमाच्या आणि ॲक्चुअली हे उद्घाटनाला गेलो होतो. तर मला त्यांचा एक 3-4 तास सहवास लाभला तिकडे पण. माझ्या घरी पण आले होते तेव्हा सहवास लाभला. फार बरं वाटलं. माझी पण इच्छा आहे मोठी परिक्रमा करायची. आता बघूया कसं मैया घडवून आणते. तर आणि आणेल, कधी आणेल. इंदोरला आलो तर मी जरूर तुम्हाला भेटायला येईन तुमच्या घरी. जरूर, जरूर या, जरूर या. तर भेटूया. अगदी या. तर तुमचे अनुभव निश्चित, ऐकून निश्चित. फार सुंदर वाटलं. मला वाटतं प्रेक्षकांना पण ते फार आवडतील. तर मला तुम्ही वेळात वेळ काढून नर्मदेचे तुमचे अनुभव सांगितले आणि तुमचे नर्मदेच्या अनुभवाव्यतिरिक्त पण तुमचं जे तुम्हाला परिक्रमेत ज्ञान मिळालंय, ते तुम्ही मला मोकळेपणाने वाटलं माझ्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी. त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. तर असेच त्याचं त्याचं ज्ञान मिळालं असं म्हणणं पुन्हा अहंकाराचा नाही भाग होईल. अहंकार आहे, ती पण जी काही ती जी ओळख झाली आहे, जी काही आपल्याला उपरती झाली परिक्रमेत, ती उपरती तुम्ही झाली म्हणा, प्रेक्षकांना ते हां. सगळं म्हणजे उजवं पाऊल टाकायचं की डावं पाऊल टाकायचं हे सुद्धा जिथे मैया ठरवते, हो. तिथे आपण काहीच नाही. बरोबर आहे. आणि एकदा परत एकदा एक वाक्य दरवेळेला खरं अ, मैया बोलवून घेते. यावेळेला तिने बोलवून घेतलं नाही माझ्याकडनं का ते माहीत नाही, की तिला खरंच मनापासून प्रार्थना की आई तुझं गुणगान करताना माझ्या तोंडून जे काही शब्द निघतील त्याला अहंकाराचा स्पर्श खरोखर होऊ देऊ नकोस. तर तर तो तुझा खूप मोठा आशीर्वाद आहे. इदं न मम अगदी. म्हणून शेवटी आपण. एकदम मग. हे अगदी, आता माझ्या अगदी. कायम पक्क लक्षात राहील हा मंत्र. मी ब्राह्मण असल्यामुळे फार वेळा इदं न मम म्हटलंय, पण त्याचा अर्थ कधी घेतला हो, नाही. आत्ता मला तो समजला. बरोबर. तर तुम्ही हो. आपल्याकडे माझ्या प्रत्येक याच्यानंतर असतंच ना इदं न मम. प्रत्येक ठिकाणी. तर तुमच्याशी ह्या विषयावर बोलून फार सुंदर वाटलं आणि परत आपण एकदा कधीतरी वेळ मिळाला तुम्हाला, मला, की परत एकदा आपण असं सेशन करूया, अशी माझी इच्छा आहे. निश्चित, कारण एका निश्चित. सेशनमध्ये नक्की. पूर्ण विषय नाहीये हा. तर तुम्ही नाही, माझ्या नाही, नाही. चॅनलला वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नमस्कार. तर ह्या होत्या डॉक्टर सुरुची अग्निहोत्री नाईक. त्यांचे नर्मदा परिक्रमेविषयीचे अनुभव आपण सर्वांनी ऐकले. तुम्हाला त्यांचे अनुभव कसे वाटले कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा सगळ्या मित्रांबरोबर, मित्रपरिवाराबरोबर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओ मी ह्याच्या पुढे पण या चॅनलवर टाकणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा तुम्ही मला. आणि जर आवडला नसेल तरी सुद्धा त्यातलं काय खटकलं ते पण तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा. आणि ताईंचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, डॉक्टर सिरुची अग्निहोत्री नाईक यांचा. त्या टिश्यू सॉल्ट थेरपीने उपचार पण करतात. तर वैद्यकीय मदत हवी असेल तरी त्या तुमची हेल्प करू शकतील. त्यांचा मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे. बरं, ताई ना पुस्तक छापतायत. नर्मदा परिक्रमा एक विलक्षण अनुभूती नावाचं त्यांचं पुस्तक छपाई चालू आहे. थोडेच दिवसात ते प्रकाशित होईल. ताईंचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये असल्यामुळे तुम्ही त्यांना कधीही कॉन्टॅक्ट करून ते पुस्तक तुमच्याकडे मागवू शकता. ते सुद्धा अतिशय वाचण्यासारखं सुंदर पुस्तक असेल असं मला वाटते, कारण त्यांचे जे अनुभव मी आता तुम्ही पण ऐकलेत व्हिडिओमध्ये, तर पूर्ण अनुभव त्यांना सांगता नाही आले. 2 तासात सांगण्यासारखे नाही आहेत ते. भरपूर जास्त त्यांना चांगले अनुभव आलेले आहेत. आणि तर ते पूर्णपणे वाचण्यासाठी तुम्ही त्यांचं पुस्तक नक्की खरेदी करा आणि ते तुमच्या संग्रही ठेवा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे